ना विक्रांत। अंगाला हात लावायचा नाही, बिलकुल स्पर्श करायचा नाही। अधिकार तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात तिथर कोणालाही स्थान नाही। मला तुमचं काही ऐकायचं नाहीये। सनिया यांनी नातं तोडलं माझ्या बरोबर, विश्वासघात केला, तसाच तुझाही करते। आजपासून तुमचे दिवस मोजायला सुरुवात करा। Countdown begins. And I'm so glad to have seen you. बर वाटत आता तुला बघून। माझं रेझिग्नेशन। राधिका थांब। राधिका तू माझी बायको आहेस। एक मिनिट, नवरा म्हणून घेण्याचा हक्क तुम्ही कधीच गमावलाय, त्यामुळे मलाही तुमची बायको म्हणून घ्यावं असं वाटत नाही। आजपासून मी बायको पदाचा राजीनामा दिलाय। ताई काय चाललंय? अगं बकुळा मावशी, आज लक्ष्मी पूजन आहे ना, घरात तर पूजा केलीच पाहिजे, आणि दुकानातही पूजा करते। हा ताई, इसरली म्या, नवीन दुकान आहे, पहिलं लक्ष्मी पूजन आहे ना। दुकानात तोरण लावायचंय, रांगोळी काढायची आहे, तिथेही पूजा करायची आहे। हा, आणि मुख्य म्हणजे सगळ्या बायकांना दिवाळीचा फराळ द्यायचा। ताई, जीवायला एवढं घोर असताना कशापाई आमच्यासाठी या फराळ विराळा, कशापाई एवढा त्रास घेतला तो? बकुळा मावशी, माझ्या घरात जे होऊन राहिलं, मला जी वैयक्तिक अडचणी होऊन राहिली, त्याची झळ या सगळ्या बायकांना काऊन बसावी? नाही, मी त्या सगळ्यांना फराळ देणार आहे। खरं तर सगळ्यांसाठी मला काहीतरी दिवाळीचं गिफ्ट पण घ्यायचं होतं, पण या सगळ्या गडबडीत जमलंच नाही। सगळ्यांसाठी साड्या घ्यायच्या होत्या, त्यांच्या पोरांना पुस्तकं घ्यायची होती, पण पैशाचं सोंग तर नाही ना आणताय, पण करेन। म्हणलंही मोठं आहे ताई तुमचं, मनापासून काहीतरी द्यायची घ्यायची इच्छा आहे तुमच्या जवळ, कोण करत हो कोणासाठी एवढं? साधी दिवाळी मागितली ना तरी तोंड वाकडी करतात लोक, फराळ बिराळ तर बाजूला राहायला बघ। हा, काहीच्या काय काय बोलून राहिली, असं काही कोणी करत नाही। हा ताई, असंच असत, नोकर माणसांचे असंच वागतात, तुमच्यासारखी देव माणसं थोडीच भेटतात बघा। देव माणसं काय, आपल्या सगळ्यांनाच एकमेकांबद्दल आस्था वाटली पाहिजे ना। बकुळा मावशी, मला ना तुमच्या सगळ्यांबद्दल खूप वाटत, म्हणजे आपल्या सोसायटीतले सगळेजण, आपल्या कामाला येणाऱ्या बायका, सगळ्यांसाठी खूप काहीतरी करायचंय ग मला, पण पान आता काही करू शकत नाहीये। थोडे पैसे साठवायला तर लागतील ना, आता अथर्वची सगळी जबाबदारी माझ्यावरती। त्या बिचाऱ्या पोराला दिवाळीचं काहीच आणलं नाही, साधे कपडे सुद्धा घेता आले नाही, काय करणार? हे जे काही घडून राहिलं ना, या सगळ्यांनी खूप त्रास होऊन राहिला बघ। राहू दे होताय, तोच तोच विषय नगा काढू परत, समज ठीक होईल। राधिका, चिटणीस सर। बकुळा मावशी, हा चहा ठेव। सर या ना, या बसा। नाही बसत नाही, मी अतिशय घाईत आलेलो आहे। सर्वात आधी मी तुला दिवाळीच्या शुभेच्छा देतो, हॅपी दिवाळी। सर तुम्हालाही खूप शुभेच्छा, नमस्कार करते। अरे असू दे असू दे, हे बघ आज खास तुझ्याकडे आलोय, आणि एक गोष्ट ठरवून आलोय, तुझ्याकडे जाताना रिकाम्या हातानी जायचं नाही। राधिका, अरे छान झालाय हार। न्या कुठे ग? न्या नानांकडे गेलीये, आता माझं आवरलं की मी पूजा करून घे। तुझी झाली का पूजा? नाही, तयारी तर करून राहिले, पण काही करावंसं नाही वाटत। इतकी वर्ष लक्ष्मी पूजन करतेय, घरात पणत्या लावतेय, सजावट करतेय, पण आज काही करावंसं वाटत नाही राहिलं।
यांच्या बरोबर घालवलेल्या आनंदाचे क्षण सारखे आठवत राहिले मला. तरी गेल्या दिवाळीत यांनी मला घराच्या बाहेर काढलं, पुन्हा मानानं घरात आणलं. मी स्वप्नात सुद्धा हा विचार केला नव्हता का या दिवाळीत माझ्यावरती पुन्हा एकटं राहायची वेळ येईल. एकटं वाटून राहिलं ग मला रेवती, असं वाटून राहिलं का हा संसाराचा गाडा आता मला एकटीनच चालवायला लागणार. राधिका अगं असं काही नाहीये. आणि गुरुनाथला जो जाब विचारायला हवा होतास तू तो तू विचारलायस. आता ह्या सगळ्यातनं तुझं तुला बाहेर पडावं लागेल, खंबीर व्हावं लागेल तुला. अरे ते सगळं करते मी, पण मला अथर्वसाठी वाईट वाटून राहिलं. मी समजू शकते तुला काय वाटत असेल. मी जेव्हा सेपरेट झाले ना तेव्हा माझी दिवाळी सुद्धा अशीच एकटेपणाची गेली. पण मग मी नेहाकडे बघितलं आणि ठरवलं की ह्यातून बाहेर पडायचं, उभं राहायचं, नेहाला खुश ठेवायचं, तिला आनंदी ठेवायचं. ती आनंदी असली की आपणही आनंदी. आणि प्रत्येक आईला आपल्या मुलाच्या आनंदापेक्षा आणखीन काही महत्वाचं असतं का? तेव्हा तू सुद्धा अथर्वकडे बघ आणि बाकी सगळं विसर, त्याच्यासाठी ही दिवाळी साजरी कर. आणि राधिका कसं असतं ना, वाईट तेव्हा वाटतं जेव्हा एखादी चांगली व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जाते. आपल्याला त्रास देणारी व्यक्ती जर निघून गेली तर नाही मनाला लावून घ्यायचं एवढं. अगं पण हे कुठे वाईट होते, चांगलेच तर होते की ती प्रेम करायचे. पण रेवती आता आम्ही दोघे जणही एकाच घरात राहतोय, पण दोन मन वेगळी होत आहेत असं वाटून राहील. गॅरीचं काय? गॅरीचं काही नाही, गॅरी पास्ट होता माझा, मला नाही विचार करायचा त्याचा. मी आता नवीन बॉयफ्रेंड शोधणार. तू शनायाच्या मागे जाऊ नको, ती आयटम आहे. तुला असा श्रेळ जा तुझ्या बायकोकडे आणि माफी माग. या बायकांना सेंटिमेंटल असतात. आय विल डू इट. तुला कसं कळलं? काय कसं कळलं? हेच की आम्ही एकमेकाला आवडतो. ते म्हणजे मला काय कळलं नाही. अरे म्हणजे आजा मला आणि आजाला मी आवडती हे तुला कसं कळलं? बोला साहेब, काय हवंय सांगा ना. कशाला बोलवलं? मी कुठं बोलवलं? बरं ठीक आहे, मी जाते आवरावरी करते. बोलावलं नाही. तुम्ही मस्करी करण्यासाठी अशी घंटी वाजवत असाल ना तुम्ही अजिबात येणार नाही. हे असंच असतंय बघा राणा भाऊजी, तुमच्या परीस जाऊबाईसनी घरातली समधी कामं जास्ती महत्वाची वाटायल्यात. तुमची कसली गरजच उरलेली नाही हो या घराला. पस्तीस ते चाळीस मिनिटं लागतात इकडे पोहोचायला. त्याऐंशी किती? दोन तास लागतात असं मला वाटलं. तुम्ही हसू नका, हसले की माझ्या खात्री तिकडे धड धडतात.